भाजपच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीसांची एकमतानं निवड, फडणवीस राज्याचे पुढचे मुख्यमंत्री। एक है तो सेफ है, मोदी है तो मुमकिन है। गटनेतेपदी निवड झाल्यानंतर फडणवीसांकडून पुनरुच्चार, महाराष्ट्राला अव्वल राज्य करण्याचा केला निर्धार। देवेंद्र फडणवीस उद्या आझाद मैदानावर घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ, पंतप्रधान मोदींच्या उपस्थितीत शपथविधी सोहळा, सेलिब्रिटींसह मान्यवर राहणार उपस्थित। ज्या पद्धतीनं एक हाती सर्वाधिक जागा ज्या पक्षाच्या आलेल्या आहेत, त्याच पद्धतीनं भाजपचा मुख्यमंत्री 100% होणार। एनसीपी विनंती, देवेंद्र फडणवीस राज्याचे नवे मुख्यमंत्री। न्यूज 18 लोकमतच्या बातमीवर शिक्कामोर्तब, निकालाच्या दिवशीच दाखवली होती बातमी। महायुतीच्या शपथविधी सोहळ्याची निमंत्रण पत्रिका आली समोर, पत्रिकेवर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचा उल्लेख। नागपुरातल्या धरमपेठ इथे देवेंद्र फडणवीसांच्या निवासस्थानाबाहेर कार्यकर्त्यांचा जल्लोष, फडणवीस मुख्यमंत्रीपदी विराजमान होणार असल्यानं आनंदोत्सव साजरा। राज्यभरात महायुतीच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष, पुणे नाशिकसह छत्रपती संभाजीनगरात कार्यकर्त्यांच्या आनंदाला उधाण। राज्यात घडामोडींना वेग, महायुतीचे नेते राज्यपालांना भेटून सत्ता स्थापनेचा करणार दावा, पुढील 48 तासात नवं सरकार होणार स्थापन। अजित पवार दिल्लीहून मुंबईला रवाना, 2 दिवसांच्या मुक्कामानंतरही अमित शहांची भेट नाही, मुंबईत येताच थेट राजभवनात जाणार। महायुतीच्या शपथविधी दिवशी राज्यभरात महाविकास आघाडीचं आंदोलन, ईव्हीएम विरोधात नेत्यांसह कार्यकर्ते उतरणार रस्त्यावर, वातावरण तापण्याची शक्यता। आणि अकाली दलाचे नेते सुखबीर सिंग बादल यांच्यावर अमृतसरमधील सुवर्ण मंदिराबाहेर गोळीबार, हल्ल्यात सुखबीर सिंग बादल थोडक्यात बचावले, आरोपीला अटक।